कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता विष्णू कोळगेकर. जंगलात खाद्य मेळना जावन माकड अन्नाच्या शोधात लोकवस्तीत. जोयडा. कारवार जिल्ह्याचो जोयडा तालुको हो पश्चिम घाटात जंगलात व्यापिलो असून या तालुक्याच्या रामनगर, जगलपेट, असू, केसरलोक, अनमोड, जोयडा सारख्या या भागात जंगलातले माकड अन्नाच्या शोधात गावात येऊ लागलात. नळ्याची घरा आशिल्ल्या लोकांक तर या माकडाचो नळ्यार उडी मारून नळे फोडचो खूप त्रास सहन करचो पडटा. या माकडान लोकांल्या स्लॅबार, घरावयर, आंगणात सुकवूंक घायिल्ल्या पदार्थाच्या धान्याचे ताव मारूंक सुरवात केला. वाढत्या जंगलतोडीचो हो परिणाम आसून या माकडाक अन्नासाठी लोकवस्तीत येवचे प्रमुख कारण जाला. घरा बाजूच्या पोरसात भाजीपालो, केळी, शेंगा आणि अन्य फळावळी खाऊन हे माकड पोट भरतना दिसतात. लोकांन घरा बाजूच्या दैनंदिन उडयिल्ल्या कचऱ्यात हे माकड आपले अन्न शोधताना दृष्टी पडतात. वृक्षतोडीन आणि जंगलाक उज लागिल्ल्यान या भागात फक्त हे माकडच न्ही तर जंगलातले वाघ, बिबटे, गविरेडे, डुकर, सोंशे, बेकरे, कोल्हे, चितल अशा विविध प्रकारच्या रानटी प्राण्याले खाद्य नष्ट जातीर असून या जंगली प्राण्याक अन्नासाठी संघर्ष करचो पडता. म्हण आपलो मोडतो लोकवस्तीकडे वळून आपले पोटभर साठी अन्नासाठी फिरचे भयानक चित्र दिसता. हेजेर रान खात्यान लक्ष दिवची गरज आसा. जंगलात पिकची कर्दां, जांभळा, चारा, चुन्ना सारखे गिमांतले माकडाले प्रमुख खाद्य जाल्यार हवामानात बदल जाल्ल्यान आणि जंगलाक उज लागिल्ल्यान ठरावीक वेळार झाडाक मोर येना जावन ही फळां दुर्मीळ जात्रेक गेलात. म्हण माकडाक रानाक खाद्य मेळना जावन तेमी गांवाकडेन लोकवस्तीत येवचो नायलाज जाला हेच खरे. कारवारच्या कोंकणी भाषा अभिमानी संघाची सभा 13 एप्रिलाक सदाशिवगडच्या कोंकण मराठा हॉलात. कोंकणी भाषा अभिमानी संघटना कारवार या नोंदणीकृत संस्थेतर्फेन समस्त कोंकणी भाषा अभिमानीक नमळाईची कळवणी येता त्या आयतवार 13 एप्रिल 2025 दिसा सकाळी 10 वाजताना कोंकण मराठा सभागड सदाशिवगड हांगा कोंकणी भाषा अभिमानी संघाची आमसभा म्हटल्यार जनरल बॉडी मीटिंग आयोजित केल्ली असून या सभेत सगळ्या कोंकणी मोगी अभिमानीन बहुसंख्येन आवर्जून उपस्थित रावन आपापले मत मांडून सभा बळकट करून यशस्वी करची अशें कोंकणी भाषा अभिमानी संघटनेचे सरकार्यदर्शी श्री प्रीतम मासुरकर हेमी कळयला. कारवार तालुक्यात 12 एप्रिलाक हनुमान जयंती निमित्तान कार्यक्रम. कारवारात शनिवार 12 एप्रिलाक हनुमान जयंती निमित्तान प्रत्येक हनुमान मंदिरात धार्मिक कार्यक्रम असून हनुमान मंदिराच्या आवारात भक्तान वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले आसात. चित्ताकुलाच्या बंगलेवाडा हिंगा सकाळच्यान विविध कार्यक्रम, दनपारा आरती, प्रसाद वितरण, दनपारा 1 ते 3 पर्यंत श्री नंदकिशोर नाईक होसाळी हेमगे सौजन्यान अन्न संतर्पण. सांजेर 7:30 वाजताना पंचमुखी हनुमान हो दशावतारी पौराणिक खेळ सादर करतले. सगळे भक्तान हजर रावन कार्यक्रमाची शोभा वाडोवची अशें श्री हनुमान सेवा संघ बंगलेवाडा सदाशिवगड हेमी भक्ताक कळयला. येल्लापुरात बीजेपी पक्षा वतीन जनाक्रोश यात्रेक सुरुवात. कारवार जिल्ह्याच्या येल्लापुरात बीजेपी पक्षा वतीन काँग्रेस सरकाराविरुद्ध जनाक्रोश यात्रेक सुरुवात केली. ही यात्रा बीजेपी राज्याध्यक्ष विजेंद्र हेमगे नेतृत्वात केली. राज्याध्यक्ष विजेंद्र हेमी सभेक उद्देशून सांगले की काँग्रेस सरकारान गॅरंटी योजनेचे आमिष दाखवून राज्यात अधिकाराक येऊन राज्याच्या जनतेक त्रासात गायले. काँग्रेस सरकारालो खास आमी 3 कारणां निषेध करतात. पहिलो निषेध म्हणल्यार राज्यात काँग्रेस सरकारान केल्ले दैनंदिन वापरच्या वस्तूच्या किमतीत दरवाढ. दुसरे, मुस्लिम समाजाक जास्त सवलत दिवन हिंदूचो अपमान.
तिसरे, मागासवर्गीय समाजाक राखीव दवरली निधी सरकारान गिळंकृत केली। याच कारणान गेल्या 20 महिन्याच्यान 50 पेक्षा जास्त दैनंदिन वस्तूंचे दरवाढ करून जनतेक फसयले। अशा या काँग्रेस सरकाराक राज्यातल्या उच्चाटन करू जाय असे त्यांनी सभेक उद्देशून सांगले। या वेळार निकटपूर्व राज्याध्यक्ष नळीन कुमार कटेल, सांसद कोटा श्रीनिवास पुजारी, आमदार तसेच जिल्हाध्यक्ष NS हेगडे करकी आणि बीजेपीचे प्रमुख हजर आशिल्ले। अमृता क्रिकेट अकादमी सादर करता क्रिकेट समर कॅम्प 2025 6 वर्सां सकयल्या सगळ्या चल्या आणि चलीसाठी। हिंगा तुमका नेट प्रॅक्टिस, बॉलिंग, बॅटिंग, फील्डिंग, इंडिव्हिज्युअल व्हिडिओ एनालिसिस, मेंटल टफनेस कोचिंग, मॅच प्रॅक्टिस आणि टुर्नामेंट प्रॅक्टिस मेळटले। वेळ सकाळी 8 ते 9:30 आणि सांजेर 4 ते 5:30 पर्यंत। पैसेला नेवच्या भुरग्याक चार्जेबल वाहतूक सुविधा असतली। बरे खेळच्या भुरग्याक हुबळी, मंगळूर, बेंगळूर या जाग्यार लीग मॅच खेळच्याक अवकाश मेळटलो। आवड आशिल्ल्या भुरग्यांनो 9535144838 किंवा 8792018272 ह्या नंबराचेर संपर्क करचे, नातर अमृता विद्यालयम सदाशिवगडच्या ऑफिसात येऊन रजिस्टर करचे। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।